बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंगप्पा सोनवणे आपल्या सोबत आहेत. सोनवणेजी, काय सांगाल, बजरंग बली हा राष्ट्रवादीला पावला असं जयंत पाटील म्हणालेले आहेत. आदरणीय पवारसाहेबाच्या समोर जयंत पाटील साहेबांनी माझं जे कौतुक केलं ते कौतुकाचा भाग होता. पण बजरंग बली पावायला नाही, जनता बीड जिल्ह्याची आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पावली आणि माझ्यासारखा एका सर्वसाधारण घरातल्या कार्यकर्त्याला संसदेत पाठवले. बीड जिल्हा हा खूप स्वाभिमानी जिल्हा आहे. बीड जिल्ह्याच्या स्वाभिमानी जनतेनं आदरणीय पवारसाहेबाचा पार्टीचा सन्मान करून माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला देशाच्या उच्च सभागृहात पाठवलं. अगदी काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळाली शेवटच्या राऊंडपर्यंत, म्हणजे जवळपास 7 ते 8 वाजेपर्यंत मतमोजणीचा जो खेळ सगळी जनता महाराष्ट्राची पाहत होती. नेमकं गणित कुठं चुकलं काय? नाही, गणित चुकलं नाही, बसलं. चुकलं होतं आमचं गणित कुठं तर ती पिपानी तुतारी. त्यांनी खूप काय प्रयोग केले की कशा कशा, पहिला प्रयोग आम्ही सांगितलं निवडणूक आयोगाला या चिन्हाच्या बाबतीत गप्पलत होती, चिन्ह आमचं फेंट आहे, त्यांनी काय ऐकलं नाही. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाला आम्ही पत्र दिले की तुम्ही CCTV बसवा, ते ऐकलं नाही. त्याच्यानंतर सांगितलं की बूथ कॅप्चरिंग होती, बूथ तिथंच बघा, त्यांनी बघितलं नाही. त्याच्यावर सांगितलं, मागणी केली की रिपोल करा, तरी केलं नाही. असे बऱ्याच गोष्टी आम्ही कंटाळून कंटाळून शेवटी त्यांना सांगितलं की तुम्ही आत्ता जर काउंटिंगमध्ये काही गडबड कराल तर विनाकारण आमचं वाटोळ होऊन जाईल, तसं काही तुम्ही करू नका. आणि त्यांनी काउंटिंगमध्ये काय प्रयत्न केला असेल काय नाही, पण बाप म्हणून आम्ही उभे होतो, त्याच्यावर आम्ही कोणाला काहीही दिलं नाही. त्याच्यामुळे प्रशासनानं योग्य तो निर्णय घेतला. आपल्या विरोधात अनेक दिग्गज नेते हे देशातले बीडमध्ये आले होते, जाहीर सभा झाल्या होत्या, त्याचा कुठलाही परिणाम बीडकरांवरती जाणवला नाही. एक जरांगे फॅक्टर, म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात लढाई लढणारे जरांगेंचा फॅक्टर, हा देखील आपल्या कामी आला. बीड जिल्ह्यातली जनता स्वाभिमानी आहे. बीड जिल्ह्यातली जनता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारी. त्याच्या अगोदर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 आमदार बीड जिल्ह्यातून निवडून दिलेले आहेत. त्याच्या अगोदर एकदा 5 राष्ट्रवादी काँग्रेसला दिले होते 9 मध्ये. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करण्याच्या अगोदर येस काँग्रेस ज्यावेळेस पवारसाहेबांनी केली त्यावेळीसुद्धा जिल्ह्याचे पूर्णचे पूर्ण आमदार आदरणीय पवारसाहेबाचे होते. त्याच्यामुळे बीड जिल्ह्याची ओळख पवारसाहेबाला मानणारा जिल्हा आहे. ते उगाच कुणाचा गडण काय नाही. परळी म्हणतो त्या परळीतसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून आलेला होता. आणि याच्यानंतरसुद्धा येणाऱ्या निवडणुकीत बीड जिल्ह्याचे सर्व आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचेच निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार नाही, निवडूनच आणणार आणि पक्षाला देणार. अनेक दिग्गजांनी आपल्या विरोधात त्या ठिकाणी सभा घेतली होती. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या ठिकाणी आले होते. विकासाचं बीड मॉडेल याची गॅरंटी त्यांनी दिली होती, त्याकडे आपण कसं लक्ष वेधणार? गॅरंटी काय, आता मोदींची गॅरंटी देशात फेल झाली ना, तर बीड जिल्ह्याला काय होती? बीड जिल्ह्याला कशाची गॅरंटी? हे तर मी तुम्हाला सांगितलं की गॅरंटी वगैरे काय नाही, गॅरंटी नाही, वॉरंटी पाहिजे. कारण गॅरंटी देणं भविष्याचं झालं, वॉरंटी म्हणजे तुम्ही केलंय त्याची वॉरंटी द्या ना. काय तुम्ही कधी देणार बीड? आता देणार. मी आज सांगितलं की मी जे काम बीड जिल्ह्यात करेल त्याची वॉरंटी देणार. हे त्याचे जेवढा व्हॅलिडिटी पिरियड आहे तेवढ्या पिरियडपर्यंत तो टिकून राहणार. अरे आमचे कागदावरच काम आहेत बीड जिल्ह्यात. त्याच्यामुळं बीड जिल्ह्याला गॅरंटी नाही पाहिजे, वॉरंटी पाहिजे. आपल्या विरोधात अजित पवारांनी अनेक स्टेटमेंट्स केले होते, उभं राहू नको म्हटलं होतं तरी उभं राहिलं, कसं पाहता त्यांच्या एकूणच इशाऱ्याकडे? त्यांनी जे काही बोलले असतील, समजा त्यांनी उभं राहू नको म्हणले होते पण उभं राहिलं, काय झालं? उभारलो, निवडून आलो, चांगलं झालं का वाईट झालं? माझ्या यंदा दाखवतो असंही म्हटले होते की आता काय दाखवतील ते बघू आपण, कधी कधी दाखवतील त्यावेळेस. आज काय दाखवलं? आज तर मी निवडून आलो, त्याच्यामुळे त्याच्यावर काय भाष्य करणार. आमच्याशी बातचीत केल्याबद्दल मनोज जयस्वालसह मी सुरज सावंत, एबीपी माझा, मुंबई. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.